चे सन्माननीय पालकमंत्री केसरकर साहेबांनी एक 2 दिवसापूर्वी वक्तव्य केले होते की या आंदोलनामुळे सिंधुदुर्गाची प्रतिमा मलिन झाली। तर मी त्यांना एक सांगू इच्छितो की सिंधुदुर्ग प्रतिमा मलिन ही गेली 3 वर्षापूर्वीच झालेली आहे। त्यामुळे आता प्रतिमा मलिन होण्याचं कोणतंच कारण नाही। हे जे आंदोलन झालं ते फक्त जे पालकमंत्री झोपलेत त्यांना उठवण्यासाठीच हे आक्रमक आंदोलन करावं लागलेलं आहे। पालकमंत्री काय करू शकले नाहीत म्हणून आज ही पाळी जनतेवर सुद्धा दोनदा आली। 2-3 वेळा 1-2 महिन्यात जनतेने सुद्धा रस्त्यावर आंदोलन केली आणि तदनंतर तरीसुद्धा काही होत नाही जनतेने आंदोलन करून म्हणून स्वतः आमदार साहेबांनी हे आंदोलन केलेलं आहे। मला असं म्हणायचं आहे की गेली 3 वर्ष सन्माननीय पालकमंत्री केसरकर या जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून कार्यरत झाल्यापासून आंबोलीत मृतदेहांचा खच आणून टाकला जातोय, तेव्हाच सिंधुदुर्ग जिल्ह्याची प्रतिमा मलिन झालेली आहे। त्याशिवाय हल्ली 2 दिवसापूर्वी आंबोलीत दरोडा पडला की 30 तोळ्याचे दागिने काही कर्नाटक पासेंच्या गाडीने त्यांना लुटून घेऊन गेले। त्याची तक्रारसुद्धा रितसर तक्रार सावंतवाडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली आहे। आणि मला असं म्हणायचं आहे की सन्माननीय बबनजी साळगावकर साहेबांनी सुद्धा काल जाहीररित्या सांगितलं की जे झालं नितेश साहेबांनी केले ते योग्य केलेलं आहे। आणि मी असं जाऊन म्हणेन की सन्माननीय जे शिवसेनेचे शहर अध्यक्ष आहेत बाबू कुडतरकर व त्यांचे सर्व नगरसेवक आणि सन्माननीय साळगावकर साहेब यांनी 5 कोटीची रक्कम बक्षिसाची रक्कम म्युनिसिपालिटी मिळाली नाही म्हणून अकार्यक्षम पालकमंत्र्यांना जाग आणण्यासाठी याच लोकांनी त्याच्याच विरोधात 2 दिवसापूर्वी ही लोकांनी धरणे आंदोलन केले होते आणि त्याला स्वाभिमानचे शहर सुधीर आडवडीकर म्हणा स्वतः आम्ही आणि आमचे सगळे नगरसेवक सुद्धा पाठिंबा दिला। यावरनं पालकमंत्री काय आहे, तो किती अकार्यक्षम आहे, त्याचेच लोक त्याच्या विरोधात आंदोलन करतात। लोबो मॅडमने सुद्धा काही 1.5-2 वर्षापूर्वी ड्रग्सच्या प्रकरणात एक आंदोलन केलं होतं आणि एक डेडलाईन सुद्धा दिली होती की आम्ही जर एवढ्या दिवसात जर ड्रग्सचा विक्रेता कोण आहे आता जर शोध नाही लागला तर मी आंदोलन करेन। आणि असे अनेक विषय आहेत जे सांगून सुद्धा आता वेळ कमी पडेल। त्याच्यामुळे सिंधुदुर्गाची प्रतिमा मलिन झालेली आहे आणि मलिन झालेली प्रतिमा सुधारण्यासाठी हे नितेश राणेंना आंदोलन करावं लागलेलं आहे। त्यामुळे मी असं म्हणेन की पालकमंत्र्यांनी बोलताना तारतम्य बाळगावं। मी लहान आहे, पालकमंत्री हुद्द्याने मोठे आहेत, पण जसा मी स्वाभिमानचा तालुका अध्यक्ष आहे तसा सिंधुदुर्गाचा एक नागरिक आहे। तर नागरिक म्हणून मी पालकमंत्र्यांना एक सांगू इच्छितो की तुम्ही बोलताना आणि करताना थोडं तरी तुम्ही तारतम्य बाळगा।